Hello everybody. In this way, we are in the last video of all the tenses, active voice and passive voice. My dear friends, as you know, we have already discussed 7 tenses of passive voice, and now it is going to be the last one, that is future perfect tense. And whatever the 3 more tenses are there, present perfect continuous tense, past perfect continuous tense and future perfect continuous tense, all these tenses cannot be converted in the form of the passive voice due to some difficult or due to some mismatch structures, So let's begin, that is future perfect tense. So what is the structure of active in future perfect tense? The structure is subject plus shall have oblique will have plus verbs third form, then object, and then remaining means adverbial or that form you can understand. When we change it in passive voice, again you have to think where is the object or which is the object, find out that object and take that object at the beginning of the sentence, and then after the object just we are going to mention that shall have oblique will have. Then to maintain the status of perfect tense we are going to use their been, and after the been we are going to use their verbs third form, and then by, and after by we are going to use subjects objective case, and then we will use remaining part of the sentence which was in active voice. That's the structure. So my dear friends, we have to understand it by taking one example. Before going towards the example, my appeal to all of you, if you are new on the channel, please subscribe it and like and share also. Now just see the example how we can change active to passive in future perfect tense. For example, he will have taken medicine, त्यांनी औषध घेतलेलं असेल असा हा याचा अर्थ आहे. पॅसिव्ह करतोय, ऑब्जेक्ट सुरुवातीला लागेल पॅसिव्ह मध्ये, वरच्या वाक्यामधलं ऑब्जेक्ट फाइंड आउट करा. काय आहे ऑब्जेक्ट? मेडिसिन आहे. घ्या सुरुवातीला मेडिसिन. मेडिसिनच्या समोर शॅल हॅव येणार नाहीये. का शॅल हॅव येणार नाहीये? शॅल हॅव फक्त हा आय आणि वीच्या समोर आपण वापरूया, मेडिसिनच्या समोर मात्र आपण विल हॅवच वापरूया आणि म्हणूया मेडिसिन विल हॅव. परफेक्टचं आपल्याला स्टेटस मेंटेन करायचंय. बिन खाली घेतोय आणि त्यानंतर क्रियापदाचा आपण तिसरा फॉर्म घेणार आहोत. नंतर बाय आणि सब्जेक्टची ऑब्जेक्टिव्ह केस म्हणजे ही म्हणजेच बाय हिम घेणार आहोत. तर वाक्य असं तयार होतं मित्रांनो, मेडिसिन विल हॅव बीन टेकन बाय हिम. औषध त्याच्याकडून घेतलं गेलेलं असेल असा या पॅसिव्हचा या ठिकाणी अर्थ होतोय. परत एक गोष्ट तुम्हाला करावी लागेल, जसं ऍक्टिव्ह मध्ये आपण निगेटिव्ह बोलतो तसं पॅसिव्ह मध्ये पण निगेटिव्ह फॉर्म मध्ये बोलावं लागतं. म्हणून याचा जर तुम्ही ऍक्टिव्ह मधला निगेटिव्ह बघितलात तर आपण असं म्हणूया, ही विल नॉट हॅव टेकन मेडिसिन. विल नॉटचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आपण करू शकतोय आणि म्हणू शकतोय ओंट. म्हणून म्हणतोय ही ओंट हॅव टेकन मेडिसिन. त्याचा अर्थ त्यांनी औषध घेतलेलं नसेल. पॅसिव्ह करायचंय. पॅसिव्ह करत असताना परत ऑब्जेक्ट आपण सुरुवातीला आणतोय. मेडिसिन विल हॅव वरचा घेतलाय, मेडिसिन विल हॅव, आणि मग तुम्हाला नॉट म्हणायचं असेल तर आपल्याला म्हणता येईल, पण इथे कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आपल्याला वापरायचंय. मेडिसिन ओंट हॅव और मेडिसिन ओंट हॅव बीन टेकन बाय हिम. त्याच्याकडून औषध घेतलं गेलेलं नसेल असा हा या निगेटिव्हचा अर्थ होतोय. त्यानंतर मित्रांनो आपण यस नो टाईपच्या क्वेश्चनकडे जातोय.
बघा, येसो टाईपचा क्वेश्चन करण्यासाठी आपल्याला शल हॅव, विल हॅव हे जे हेल्पिंग वर्ब आहेत ते सुरुवातीला घ्यावे लागतील. पण हे हेल्पिंग वर्ब जे आहेत ते जॉईंट आहेत. शल आणि हॅव जोडला गेलाय, विल आणि हॅव जोडला गेलाय, आणि म्हणून दोघाच्या दोघांना शल हॅव, विल हॅवला आपण वाक्याच्या सुरुवातीला घेऊ नाही शकत. म्हणून आपण सुरुवातीला विल किंवा शल घेऊया, मग सब्जेक्ट घेऊया, नंतर हॅव घेऊया, आणि मग क्रियापदाचं तिसरं रूप. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण क्वेश्चनचं स्ट्रक्चर करतोय. तर काय होईल ते बघा. विल ही हॅव टेकन मेडिसिन? त्यांनी औषध घेतलेलं असेल का? चला पॅसिव्हाइज करतोय. विलला विल जशास तसं ठेवूया. विल, आता वरती बघा सब्जेक्ट होता, पण इथे आपल्याला ऑब्जेक्टवर फोकस करायचंय म्हणून ऑब्जेक्ट घेतोय. विल मेडिसिन हॅव पॅसिव्ह आहे म्हणून बिन घेतोय. विल मेडिसिन हॅव बिन टेकन बाय हिम? औषध त्याच्याकडनं घेतलं गेलेलं असेल का? असा हा त्याचा मिनिंग होतोय. त्यानंतर नेगेटिव्हकडे येतोय. नेगेटिव्ह करत असताना काय होईल? ऍक्टिव्ह मधलं स्ट्रक्चर असं आहे. विल ही हॅव नॉट टेकन मेडिसिन? कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म पण करू शकतोय. विल नॉटला एकत्र घ्या, जोडा आणि ओंट करा आणि म्हणा ओंट ही हॅव टेकन मेडिसिन? त्यांनी औषध घेतलेलं नसेल का? पॅसिव्ह करतोय, ओंटला ओंट ठेवा. ओंट, आता बघा ही होता, सब्जेक्ट होता, सब्जेक्टच्या ठिकाणी आपल्याला वापरायचं ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट वरचा मेडिसिन घ्या खाली. ओंट मेडिसिन हॅव बिन टेकन बाय हिम? औषध त्याच्याकडून घेतलं गेलेलं नसेल का? असा हा त्याचा अर्थ होतोय. जेव्हा मित्रांनो WH क्वेश्चनकडे आपण येतोय, WH क्वेश्चन म्हणजेच या येसो टाईप क्वेश्चनच्या मागे फक्त एक WH वर्ड लावा, आणि तो WH वर्ड असेल व्हेन, वाय, हाऊ, जो पाहिजे तो. वायचा या ठिकाणी आपण प्रश्न करतोय आणि म्हणतोय वाय विल ही हॅव टेकन मेडिसिन? त्यांनी औषध का घेतलेलं असेल? पॅसिव्ह करतो मित्रांनो. पॅसिव्ह जरी असला तरी WH प्रश्न आहे, त्याचं स्ट्रक्चर आपल्याला बदलता येणार नाहीये. स्ट्रक्चरमध्ये फक्त बदल कोठे होईल? सब्जेक्टच्या ठिकाणी ऑब्जेक्ट आणि ऑब्जेक्टच्या ठिकाणी सब्जेक्ट, एवढाच बदल होईल. वायच्या ठिकाणी वाय घ्या आणि म्हणा वाय विल मेडिसिन हॅव बीन टेकन बाय हिम? औषध त्याच्याकडून का घेतलं गेलेलं असेल? असा या पॉझिटिव्ह WH क्वेश्चनचा अर्थ होतोय. त्यानंतर याच WH क्वेश्चनचा आपल्याला निगेटिव्हचा पण उपयोग करावा लागतो. निगेटिव्ह क्वेश्चन्स पण विचारावे लागतात, तो ऍक्टिव्ह असो की पॅसिव्ह असो, पण निगेटिव्ह क्वेश्चन आपल्याला कधी कधी विचारावे लागतात. तर काय होतो निगेटिव्ह? निगेटिव्ह क्वेश्चन करत असताना आपण असं म्हणूया, परत वाय सुरुवातीला घेऊया. ऍक्टिव्ह सांगतोय वाय ओंट ही हॅव टेकन मेडिसिन? वाय ओंट ही हॅव टेकन मेडिसिन? त्यांनी औषध का घेतलेलं नसेल? चला पॅसिव्ह करतोय. वायला वाय तसाच घेऊया. वाय ओंट हा जशाचा तसा भाग घेतला का तर क्वेश्चन आहे, क्वेश्चनमध्ये WH वर्ड, त्याच्यानंतर हेल्पिंग वर्ब असतो म्हणून ओंट घेतला. आता सब्जेक्टच्या ठिकाणी आपण ऑब्जेक्ट घेऊया. मेडिसिन ऑब्जेक्ट आहे, घेतला. वाय ओंट मेडिसिन हॅव बीन? वाय ओंट मेडिसिन हॅव बीन टेकन बाय हिम? औषध त्याच्याकडून का घेतलं गेलेलं नसावं अशा पद्धतीने, किंवा का घेतलं गेलेलं नसेल अशा पद्धतीने याचा मराठी अर्थ होतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो फ्युचर परफेक्ट टेन्सचे जेव्हा आपण पॅसिव्हाइज करूया तेव्हा काय बदल होतात हे तुमच्या लक्षात आलेलेच आहेत. परत एकदा रिवाइज करतोय. स्ट्रक्चर्समध्ये काय बदल होतात? ऍक्टिव्हमध्ये बघा विल हॅव किंवा शल हॅव आणि क्रियापदाचा तिसरा रूप होता, आणि वाक्याची सुरुवात सब्जेक्ट न होती आणि क्रियापदाच्या तिसऱ्या रूपाच्या नंतर ऑब्जेक्ट होता. पॅसिव्हाइज मात्र करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. वाक्याच्या सुरुवातीला जो काही ऍक्टिव्ह मधला ऑब्जेक्ट आहे तो घेऊया. ऑब्जेक्ट घेतला, त्यानंतर मग विल हॅव किंवा शल हॅव पैकी गरजेनुसार एक घेऊया.
परफेक्टचं स्ट्रक्चर मेंटेन करण्यासाठी पॅसिव्ह वॉइसमध्ये बीन घेऊया आणि त्यानंतर क्रियापदाचा तिसरा रूप आणि त्यानंतर मग सब्जेक्टची ऑब्जेक्टिव्ह केस बाय सोबत घेऊया, बाय हिम, बाय हर, बाय मी, बाय यू असा, आणि मग जो काही राहिलेला भाग असेल ते नंतर आपण ठेवूया. एवढं जरी तुमचं लक्षात आलं आणि हेच सगळे काही स्ट्रक्चर्स सगळ्या टेन्सला अप्लाय होतात, फक्त बदल कुठे होतो तर वर्ब फॉर्ममध्ये होतो आणि त्या टेन्सप्रमाणे तो वर्ब आपल्याला त्या फॉर्ममध्ये बदल करावा लागतो. एवढा मात्र भाग आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. पण यामधलं एक मात्र तथ्य आहे, प्रत्येक पॅसिव्ह वॉइसच्या वाक्यामध्ये क्रियापदाचा तिसराच फॉर्म येतो, फक्त बदल होतोय तो म्हणजे मागे असणारा जो काही हेल्पिंग वर्ब आहे तेवढ्यामध्ये बदल होतोय मित्रांनो. नाहीतर प्रत्येक जे काही वाक्य होणार आहे त्या पॅसिव्ह वॉइसमध्ये क्रियापदाचा आपण तिसराच रूप वापरतोय. अशा पद्धतीने आपण सर्व टेन्सेसची ॲक्टिव्ह वॉइसमधून पॅसिव्ह वॉइसमध्ये कसे बदल केला पाहिजे हे पाहिलेलं आहे. आणि आज मात्र आपण फ्युचर परफेक्ट टेन्सचा ॲक्टिव्ह वॉइसच्या वाक्यांचा पॅसिव्ह वॉइसमध्ये बदल केला आहे, मराठी अर्थ सांगितलेले आहेत. आय एम शुअर यू मस्ट हॅव रिअली मिसअंडरस्टूड इट. तुम्हाला हे समजलेलंच आहे. आणि मित्रांनो, thanks a lot for patient listening. In next video, we are going to discuss about how to do the passive voice of modal auxiliary constructions or the structures. Till then, bye bye. See you, my dear friends.